नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले। तुमका सगळ्यांका नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाचे खूप खूप शुभेच्छा। कसाल राणेवाडी कुलस्वामिनी श्री भवानी माता मंदिर ट्रस्ट यांच्यानी या नवरात्रोत्सवात विविध अशा सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचा आयोजन केलेला असा। तर आज असा घटस्थापनेचो तिसरो दिवस आणि आजचो रंग असा लाल। तुम्ही बघितच असात की देवीक सुद्धा आम्ही आज लाल रंगाची साडी नेसवलो। कशी मस्त दिसताना सजलेली देवी। तर गाववाल्यांनो, आज रात्री सुद्धा या श्री भवानी देवीच्या मंदिरात कार्यक्रम असत। आजचे कार्यक्रम असे असत। तर आज मंगळवार दिनांक 17 ऑक्टोबर 2023 रात्री 9:15 वाजता देवीचा नामस्मरण होताला। रात्री 9 वाजता महाआरती असा आणि मंडळी आज रात्री 9:30 वाजता कीर्तनाचो कार्यक्रम ठेवलेलो असा। आजचा खास आकर्षण म्हणजे आज कीर्तन असा। रात्री ठीक 9:30 वाजता कीर्तनकार असत श्री हृदयनाथ गावडे बुवा कुडाळ। हार्मोनियम असा श्री आनंद पद्मनाभ परब। तबला असा श्री दुर्वांक हृदयनाथ गावडे यांचा। त्याच्यानंतर रात्री 11 वाजता गरबा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यात फुगडी आणि स्थानिक पातळीवरचे मनोरंजनात्मक कार्यक्रम होतले। तर कसाल राणेवाडीतल्या ह्या श्रीदेवी भवानी मातेच्या नवरात्रोत्सव कार्यक्रमात अवश्य सहभागी व्हा आणि ह्या कार्यक्रमांचो तुम्ही सुद्धा लाभ घ्या। कसाल राणेवाडीतल्या ह्या श्रीदेवी भवानी मातेच्या रोजच्या कार्यक्रमांचे रोजचे नवीन अपडेट्स जर तुमका बघूचे असतील तर माझ्या या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। तुमका जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओंका लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा। बोला भवानी मातेचा जय जयकार असो। धन्यवाद मंडळी।